गंगापूर ते सिद्धापूर बस सेवेला आजपासून प्रारंभ झाला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त गावात प्रथमच बस आल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठ्या उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण बघायला मिळालं आहे. सिद्धापूर येथून जवळपास 35 ते 40 मुली दररोज 3-3.5 किलोमीटरचा पायी प्रवास करून गंगापूरला शिक्षण घेण्यासाठी येत होत्या. वयोवृद्ध लोकांची देखील गंगापूरला येण्याजाण्यासाठी दमछाक होती आहे. दरम्यान मागील 1.5-2 महिन्यांपासून स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष वाल्मिक शिरसाट हे नियमित जनसंपर्क दौऱ्याच्या निमित्तानं सिद्धापूर येथे आले असता काही युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. शिरसाट यांनी तत्काळ एसटी महामंडळाचे जिल्हा वाहतूक नियंत्रक अमोल आहिरे, गंगापूर आग्रा प्रमुख मनीष जवळीकर यांच्याशी संपर्क साधून सविस्तर चर्चा केली. तसेच गावातील काकासाहेब जाधव, गोविंद जाधव, अरुण ढोकळ, विलास जाधव, अनिल होण आदींनी निवेदनावर देऊन बस चालू करण्याची मागणी केली होती. सकाळी 9:30 बसचं गावात आगमन होताच गावचे ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र सातपुते, वाल्मिक शिरसाट, ज्ञानेश्वर यादव, सागर जाधव, साईनाथ सातपुते यांच्यासह ग्रामस्थांनी बसचं पूजन करून आग्रा प्रमुख मनीष जवळीकर आणि साईनाथ भालेराव बालाजी दवणे सोडवणे आदींचा सत्कार करून आभार व्यक्त केले. विजय बनसोड, एंड न्यूज, गंगापूर. श्रीमती राजाबाई माधवलालजी दुधकंडे शाळेची विद्यार्थिनी आहे. आम्ही या गावातून 35 ते 40 मुली होतो. आम्हाला पहिले पायी जाण्यासाठी खूप त्रास होत होता. पावसाळ्याच्या दिवसात आम्ही कधी शाळेत जायचो कधी नाही, त्यामुळे आमची खूप अनुपस्थिती लागायची आणि आमचे शैक्षणिक नुकसान व्हायचे. इथून रोज आम्हाला 4 ते 5 किलोमीटर चालत जावे लागायचे. त्यामुळे काही पालक आपल्या मुलींना गंगापूरला शिक्षणासाठी पाठवण्यासाठी सहमत नव्हते. त्यामुळे मुलींचे शिक्षण खंडित होण्याची शक्यता होती. सर्व गावकरी मंडळींनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या अडचणी समजून घेतल्या आणि आमच्यासाठी बस चालू केली. याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.